धडा 14वा कंपाउंड इंटरेस्ट चक्रवाढ व्याज। तर इंटरेस्ट म्हणजे काय? तर व्याज, समजा एखाद्या व्यक्तीने बँक किंवा पत पेढी अशा संस्थेकडून काही रक्कम ठराविक व्याजदराने कर्ज म्हणून घेतले आणि त्यांनी काही काळानंतर घेतलेली रक्कम तो परत करतो, तर ती वापरल्याबद्दल त्याला अधिक पैसे दर वर्षी मोबदला म्हणून द्यावा लागतो आणि त्याला काय म्हणतात? व्याज असं म्हणतात। तर सर्व व्याज म्हणजे सिंपल इंटरेस्ट, म्हणजे सिंपल इंटरेस्ट आय इक्वल टू पी एन आर डिवायडेड बाय 100, पी एन आर भागिले 100। इथे पी काय आहे? तर प्रिन्सिपल, एन काय आहे? नंबर ऑफ इयर्स, आणि आर काय आहे? रेट ऑफ इंटरेस्ट पर सेंट पर एनम। प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल आणि नंबर ऑफ इयर्स म्हणजे वर्ष, जेवढे वर्ष त्यांनी ते व्याज लोन घेतलं आहे, किती वर्ष घेतले ते, आणि नंतर रेट म्हणजे कोणत्या व्याजदराने त्यांनी ते लोन घेतलेलं आहे। तर रेट ऑफ इंटरेस्ट पर सेंट पर एनम, दर साल दर शेकडा व्याज दर, द सा दशे। आता आपण ह्या धड्यामध्ये कंपाउंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याज म्हणजे काय, तर चक्रवाढ व्याज बरोबर आहे रास वजा मुद्दल, म्हणजेच अमाऊंट मायनस प्रिन्सिपल। आता अमाऊंट म्हणजे कशी काढणार अमाऊंट? तर ए इक्वल टू पी इन ब्रॅकेट 1+R डिवायडेड बाय 100 रेस टू एन, वेअर पी इज प्रिन्सिपल, आर इज रेट ऑफ इंटरेस्ट पर सेंट पर एनम, अँड एन इक्वल टू नंबर ऑफ इयर्स। म्हणजे आधी अमाऊंट काढून घ्यायची आणि अमाऊंट वजा जी स्टार्टिंगची मुद्दल असेल, लोन घेतलेलं असेल जे आधीचं, ते वजा करायचं, म्हणजे काय निघणार आहे? व्याज निघणार आहे, चक्रवाढ व्याज म्हणजे इंटरेस्ट त्याच्यावरचा। आता सज्जन रावांनी एका बँकेतून दर साल दर शेकडा 10 दराने 1 वर्षाने परतफेडीच्या अटीवर 10,000 रुपये कर्ज घेतले, तर वर्षाअखेर त्यांना व्याजासह किती रक्कम द्यावी लागेल? म्हणजेच सज्जन राव टेक्स अ लोन ऑफ रुपीज 10,000 फ्रॉम अ बँक ऍट द रेट ऑफ 10% पर एनम फॉर 1 year, हाऊ मच मनी इन्क्लुडिंग द इंटरेस्ट ही विल पे टू पे आफ्टर 1 year। तर इथं आपल्याला प्रिन्सिपल किती आहे, म्हणजे त्यांनी किती कर्ज घेतलंय? 10,000 कर्ज घेतलंय, आणि कोणत्या व्याजदराने कोणत्या रेटने? तर 10 या रेटने, आणि एन बरोबर किती आहे म्हणजे नंबर ऑफ इयर्स, वर्ष किती आहे? तर एक वर्ष आहे। तर ह्या वरून आपण सिंपल इंटरेस्ट काढणार आहोत, म्हणजेच सरळ व्याज काढणार आहोत, आणि सरळ व्याजचा फॉर्म्युला सूत्र कोणता आहे? आय बरोबर आहे पी एन आर भागिले 100। तर आपण आता ते गणित सोडवू। इथं पी बरोबर किती आहे? 10,000। सज्जन रावांनी 10,000 बँकेकडनं घेतले आणि किती वर्षासाठी? तर 1 वर्षासाठी, आणि रेट किती होता? 10 दर साल दर शेकडा, द सा द शेकडा या दराने। तर आता ह्या तिन्ही किमती आपण ह्या सूत्रामध्ये ठेवू आणि सरळ व्याज काढू। आय बरोबर आहे पी एन आर भागिले 100, म्हणजे 10,000 गुणिले 1 गुणिले 10/100, म्हणजेच किती येते आयची किंमत? आयची किंमत येते 1,000, म्हणजे सरळ व्याज किती आले? 1,000। मग आता तो बँकेला परत किती पैसे देणार जास्तीचे? 1,000 देणार, आणि टोटल किती देणार तो बँकेला वापस? त्यांनी जे आधी लोन घेतले ते अधिक 1,000, एवढं तो बँकेला परत करणार आहे। म्हणजेच 10,000
अधिक 1,000 म्हणजे 11,000 एवढी रक्कम तो बँकेला परत देणार आहे. ह्याच्यामध्ये त्याचं व्याज किती आहे? 1,000 आहे. आणि त्यांनी किती लोन घेतलं होतं? 10,000. त्याच्यावर व्याज किती लागलं? वर्षासाठी 1,000. मग त्याला बँकेला किती द्यायचे? वर्षा अखेर 11,000 द्यायचे. म्हणजे काय? आफ्टर 1 year सज्जनराव विल पे विल हॅव टू पे 10,000 प्लस 1,000 इक्वल टू रुपी 11,000 विथ इंटरेस्ट. द गणित आहे, फाइंड द कंपाउंड इंटरेस्ट इफ रुपीज 4,000 आर इन्व्हेस्टेड फॉर 3 years ऍट द रेट ऑफ 12.5% पर एनम. म्हणजे काय? 4,000 रुपयाचे 3 वर्षाचे दर साल दर शेकडा 12.5 दराने चक्रवाढ व्याज काढा. तर आपल्याला कंपाऊंड इंटरेस्ट काढायचा आहे जेव्हा पी बरोबर आहे 4,000, आर बरोबर आहे 12.5% अँड एन बरोबर आहे 3 years. तर आपण आधी काय काढणार आहोत? त्याच्यासाठी अमाऊंट काढणार आहोत आणि त्याच्यानंतर मग अमाऊंट मायनस प्रिन्सिपल म्हणजे रास वजा मुद्दल. तर आता आपण आधी अमाऊंट काढू. तर आपण अमाऊंट काढली आहे तर अमाऊंट किती आहे? 5,695.31 रुपी. आता आपल्याला कंपाऊंड इंटरेस्ट काढायचा आहे तर अमाऊंट मायनस प्रिन्सिपल. देअर फोर कंपाऊंड इंटरेस्ट इक्वल टू अमाऊंट मायनस प्रिन्सिपल. द अमाऊंट किती आहे? अमाऊंट आहे 5,695.31 आणि मायनस प्रिन्सिपल किती येत? 4,000. आता ही वजा बाकी करायची. मग कंपाऊंड इंटरेस्ट इक्वल टू 1,695.31 रुपी. तर इथं हे दोन्ही तिन्ही फॉर्म्युले आपल्याला लक्षात ठेवायचे. हा फॉर्म्युला पाठ करायचा आहे. नंतर कंपाऊंड इंटरेस्ट इक्वल टू अमाऊंट मायनस प्रिन्सिपल आणि सिंपल इंटरेस्ट साठी हा फॉर्म्युला. तर हे तिन्ही सूत्र पाठ करा. आता ह्या गणितावरून तुम्हाला काय समजतंय की 4,000 बँकेकडनं लोन घेतलं आणि त्याच्यावर किती वर्षासाठी घेतलं? 3 वर्षासाठी. आणि कोणत्या दराने घेतलं? तर 12.5% ह्या दराने घेतलं. तर त्याच्यावर आपण व्याज किती आहे ते बघितलं. आधी आपण काय केलं? अमाऊंट. अमाऊंट म्हणजे ही बँकेला रक्कम आपण दिली पण ही किती जास्त दिली त्यासाठी आपण काय केलं? अमाऊंट वजा प्रिन्सिपल. अमाऊंट म्हणजे बँकेला रक्कम दिली आणि वजा म्हणजे लोन किती घेतलं होतं? 4,000. म्हणजे बँकेला आपण व्याज किती दिलं? 1,695.31 रुपये. म्हणजे 3 वर्षांनी जेव्हा आपण घेतलेलं लोन बँकेला आपण जेव्हा वापस करतो तेव्हा आपल्याला ह्या व्याजासहित ते वापस करावं लागतं. तर ती कोणची अमाऊंट आहे? तर 5,695.31 रुपये आपण बँकेला 3 वर्षांनी परत केले व्याजासहित.